विद्यार्थी मित्रांनो, 90 डे प्रॅक्टिस एव्हरी डे 15 मिनिट, वीक थर्ड 16 डे 16वा दिवस. आपण आज पुन्हा -5 चा फॉर्म्युला त्याचबरोबर टेबल बनवण्याचं आपण शिकणार आहोत. टेबल बनवण्याचा वीक फर्स्ट आहे आपला. कारण वीक 0 मध्ये सर्वांना मी अपील केली होती की 9 पर्यंतचे टेबल बाय हार्ट सर्वांचे पाठ असले पाहिजे आणि ते आपण केलेत. विद्यार्थी मित्रांनो, मला माहिती खूप सारे पाहणे असतील, खूप सारं टाईट शेड्यूल असेल, म्हणून मी आज क्लासच्या शेवटी इंडियातली एक वंडर गर्ल, तिचा फोटो आणि तिचं नाव मी तुम्हाला सांगेल की ती विद्यार्थिनी आपल्यासारखी सामान्य कुटुंबातली विद्यार्थी आहे, आपल्याच एजची विद्यार्थिनी, पण ती 12व्या वर्षी 12वीची एक्झाम देते. म्हणजे 12 इयर मध्ये 12 स्टँडर्डची एक्झाम देते आणि 17 इयर मध्ये तिला IAS क्रॅक करायचंय, इंडियन सर्व्हिसेस एक्झाम, की त्यासाठी साधारण UPSCच्या अंडर घेतली जाणारी एक्झाम साधारण 15 लाख, लक्ष द्या मी काय सांगतोय, 15 लाख स्टुडंट्स जेव्हा एक्झाम देतात तेव्हा 300 किंवा 200 IAS सिलेक्ट होतात आणि त्या 15 लाख एवढ्या स्टुडंट मध्ये एक 17 इयरची स्टुडंट तिला क्रॅक करणार आहे. ही तिचं माइंडसेट आणि तिचं टार्गेट आहे, आपल्यासारखी विद्यार्थी. म्हणून क्लास संपल्यानंतर तिचं नाव बघा, तिचा फोटो बघा आणि युट्यूबवर तिचे व्हिडिओ बघा की ते तुम्हाला मोटिवेट करतील. तिचं गुगलवर खूप सारे इमेजेस बघा की ते तुम्हाला मोटिवेट करतील की तुम्ही असे वंडर गर्ल किंवा वंडर बॉय इंडियाचे का होऊ शकत नाही. आणि जेव्हा तुमच्याकडे खूप सारे पाहणे असतात, म्हणून मी प्रयत्न करतो की असे मोटिवेट पर्सन तुमच्या समोर आणावेत, स्टुडंट्स, आपल्यासारखी स्टुडंट. पण ती एका वर्षात 2-2 स्टँडर्डची एक्झाम देऊन 12 स्टँडर्डची एक्झाम 12 इयर मध्ये कंप्लीट करते आणि जगातल्या इंटरनॅशनल 13 लँग्वेज ती बोलते. आणि म्हणून खरोखर ही मुलगी वंडलगर आपल्यासाठी मोटिवेशन आहे. म्हणून क्लासच्या शेवटी तिचा फोटो बघा, नाव बघा आणि तिला गुगलवर शोधा, युट्यूबचे थोडे व्हिडिओ बघा आणि स्वतःला मोटिवेट करा. आपण हे सर्व करू शकतो आणि मला तुमचे रोजचे 15 मिनिट हवेत. ओके, रेडी फॉर द कॅल्क्युलेशन विथ मी. ओके, हा युनिट रॉड आहे. 9 - 6 + 5 - 4. 4 इज नॉट अवेलेबल, म्हणून 4 चा फ्रेंड +1 - 5 +21. हे बघा 20 डाव्या हातावर, लेफ्ट हँड वर 20 डायरेक्ट अवेलेबल आणि 1 साठी -4 + 5, कारण +1 करायचा होता मला. -22, हे बघा -20 डायरेक्ट केलं आणि 2 साठी -2 साठी +3 - 5. रिदमिक फॉर्म्युला बोला, नंतर आपोआप होणार आहे, आपोआप होणार आहे. सेट द झिरो. 66 + 30 +1 -44. हे बघा -40 डायरेक्ट झाले आणि 4 साठी -4 चा फ्रेंड +1 -5. आन्सर इज 53. -33. बघा हा 10 चा रॉड आहे आणि याच्यात -30 करायचे आहेत मला, म्हणून -30 चा फ्रेंड +20 -50 आणि 3 डायरेक्ट अवेलेबल. क्लिअर आहे. +22, हे बघा 20 and 2 डायरेक्ट अवेलेबल. अगेन +22. आता इकडे 20 नाहीयेत, म्हणून +20 चा फ्रेंड -30 +50 आणि 2 डायरेक्ट अवेलेबल. क्लिअर आहे. -11. विद्यार्थी मित्रांनो लक्ष द्या, -11 हा 10 डायरेक्ट आणि 1 ऑल्सो डायरेक्ट. डायरेक्ट असेल तर डायरेक्ट. अगेन +11. आता 11 चा मला -10 करायचा आहे, पण -10 इकडे अवेलेबल नाहीये, म्हणून -10 चा फ्रेंड +40 -50 आणि हा 1 डायरेक्ट मायनस झाला आणि आन्सर इज द 42. तुम्ही पण माझ्याबरोबर अशा पद्धतीने फिंगरिंग करून खूप सारं कॅल्क्युलेशन केलं असेल आणि एन्जॉय केला असेल. मी पण आज थोडासा घाईत आहे, थोडासा क्लास रेकॉर्ड करायला मला उशीर झाला, पण थोडा शॉर्ट असेल, पण आपण फटाफट काहीतरी कॅल्क्युलेशन टूलवर, फिंगरिंग्सवर जे तुम्हाला जमतंय त्या पद्धतीने करा. आणि त्याचबरोबर नंतर क्लासच्या शेवटी इंडियाची वंडर गर्ल, तिचा फोटो बघा, तिचं नाव बघा
आणि गुगलवर तिला शोधा आणि स्वतःला मोटिवेट करा, कारण मी का हे करू शकत नाही, मी अशा पद्धतीची अचिव्हमेंट का करू शकत नाही, स्वतःला प्रश्न विचारा. आणि मग तुम्हाला समजेल की आपण दिवसातला जो दिवस वाया घालवतो, खूप सारा वेळ वाया घालवतो, तो चांगल्या चांगल्या लर्निंग साठी मला काय युटिलाइज करता येणार नाही. सो रेडी फॉर द कॅल्क्युलेशन ऑन द टूल या फिंगर्स, रेडी फॉर द कॅल्क्युलेशन. ओके, 33 minus 11 plus 55 minus 6 plus 4 plus 4 साठी युनिट रॉडवर -1 plus 5 -3 साठी +2 -5 -22 डायरेक्ट अवेलेबल. ओके, क्लिअर आहे. -30 आता 10 च्या रॉडवर -30 अवेलेबल नाहीये, म्हणून -30 चा फ्रेंड +20 -50 आणि आन्सर इज 20. आन्सर इज 20. सो विद्यार्थी मित्रांनो, आपण सर्वांनी अशा पद्धतीने कॅल्क्युलेशन केले, पण याच्यासाठी आपल्याला काही फॉर्म्युल्यांची, विद्यार्थी मित्रांनो, आपण हे असे सर्व कॅल्क्युलेशन करून एन्जॉय केला आणि यासाठी आपल्याला काही फॉर्म्युल्यांची प्रॅक्टिस करावी लागणार होती, म्हणून मी तुम्हाला फॉर्म्युल्यांची सीट जुन्या विद्यार्थ्यांना पाठवलेली आहे. नवीन विद्यार्थीचे आहेत, त्यांनी कंटाळा न करता या फॉर्म्युल्यांची प्रॅक्टिस करायची. फॉर एक्झाम्पल, प्लीज इकडे लक्ष द्या. आपल्याला आता कॉम्प्लिमेंट्स राईट करायचे आहेत. 5 आणि 50 चे -1 आहे, म्हणून आपण इथं +4 राईट करू. +4 हे फ्रेंड राईट करायचे आहेत. -4 आहे, म्हणून आपण काय राईट करू? +1 राईट करू. ओके, -2 आहे, म्हणून आपण राईट काय करू? +3 राईट करू. आणि -3 आहे म्हणून +2 राईट करू. ओके, वंडरफुल. त्याच पद्धतीने इकडे 50 चे कॉम्प्लिमेंट्स, प्लीज इकडे लक्ष द्या. -10 चा फ्रेंड आहे +40. क्लिअर आहे? अशा पद्धतीने तुम्ही हे राईट करायचे. ओके, आणि फॉर्म्युलांची प्रॅक्टिस करताना बोलायचं आहे. -4 बोला माझ्यावर. -4 इज इक्वल टू +1 -5 बोलायचं. अशा पद्धतीने बोलायचं, रिदमिक बोलायचंय. अगेन बोला सर्वजण. -4 इज इक्वल टू +1 -5 बोलायचंय आणि राईट पण करायचंय. नेक्स्ट, -3 इज इक्वल टू +2. मी माऊसने राईट करतोय म्हणून मला वेळ लागतोय, पण तुम्ही फास्ट राईट करू शकता. प्लीज बोला सर्वजण. -3 इज इक्वल टू +2 -5. अगेन -3 इज इक्वल टू +2. विद्यार्थी मित्रांनो, हा जो स्टार्टिंग फेज आहे, हा बेस आहे, हा पाया आहे. इथं मात्र कोणी कंटाळा करू नका. या पद्धतीने रिदमिक बोला, म्हणजे आपल्याला रिकॉल करताना इझी होणार आहे. ओके, नेक्स्ट, -40 इज इक्वल टू +10 -50. अशा पद्धतीने कमीत कमी 10 वेळा तरी हा फॉर्म्युला राईट करा तुमच्या रफ नोटबुकवर. करा पुढचं. -30 इज इक्वल टू +20 -50. वंडरफुल. अशा पद्धतीने फॉर्म्युलांची प्रॅक्टिस करायची. आणि आपण आता जे कॅल्क्युलेशन केले, अशा पद्धतीने फॉर्म्युलांची प्रॅक्टिस करून मी तुम्हाला प्रॅक्टिस सीट पाठवेल. प्रॅक्टिस सीट मध्ये रोज कमीत कमी 10 सम क्लास झाल्यानंतर तुम्ही करायचे आहेत. ओके, आता आपण थोडस टेबल कडे जाऊया. आपण वीक 1 घेतोय विद्यार्थी मित्रांनो, आणि एक बेसिक जस्ट ऍडिशन मेथडने आपण टेबल बनवण्याचं शिकणार आहोत. सर्वांनी लक्षपूर्वक बघा. प्लीज इकडे लक्ष द्या. आपण सिंपल टेबल बनवूया. आधी 34 चा टेबल बनवूया. आता 34 1 जा सर्वांना माहितीये आन्सर इज द 34च येणार आहे. ओके, पण थोडं आपण 9 पर्यंतचे टेबल आहे, हा बिगनिंग आहे. डायरेक्ट आपल्याला आन्सर दिसण्यासाठी खूप साऱ्या पद्धती आहेत, पण आपल्याला पाठांतर पण होईल आणि आपला कॉन्फिडन्स पण बिल्ड होईल. पण अशा पद्धतीने आपण रोज 2-3 क्लास झाल्यानंतर तुम्हाला जिथपर्यंतचे टेबल येतील, कुठले तरी 2-3 टेबल तुम्ही बनवायचे. पण आपण 34 आणि अजून एखादा टेबल घेऊया. ओके, रेडी फॉर द कॅल्क्युलेशन. ओके, प्लीज इकडे लक्ष द्या. 3 चा टेबल राईट करू आपण. 3 चा टेबल 3 6 असा 9 डायरेक्ट राईट करता आला पाहिजे. 12 15 18 21 24 27. मी माऊसने राईट करतोय म्हणून माझा हँडरायटिंग असं आहे. आणि 30 येतोय सर्वांना 3 चा टेबल. ओके, वंडरफुल. आपण आता 4 चा टेबल राईट करूया. प्लीज इकडे लक्ष द्या.
ओके 4 8 12 16 20 24 बोलायचं पण सर्वांनी माझ्यावर 28 32 36 अँड 40. म्हणजे याच्यातून आपल्याला 3 आणि 4च्या टेबलची पण प्रॅक्टिस झाली आणि आपल्याला बेसिक ऍडिशनची पण प्रॅक्टिस होणार आहे. प्लीज थोडासा मी आता कलर चेंज करतो आणि या दोघांचं कॉम्बिनेशन कसं करायचं ते सर्वजण इकडे लक्ष द्या. जर सिंगल डिजिट असेल मित्रांनो तर ऍज इट इज राईट करायचं. 34 टू जा 68 ऍज इट इज. हा 6 आणि हा 8 ऍज इट इज राईट केला. पण जेव्हा इकडे या सेकंड कॉलम म्हणजे 4च्या टेबलमध्ये जेव्हा 2 डिजिट होतात तेव्हा मात्र हा डिजिट इकडे ट्रान्सफर करायचा. हा इकडे ट्रान्सफर करा, या डिजिट मध्ये ऍड करायचा. म्हणून याचा आन्सर इज द 102. कारण इकडे लक्ष द्या, कारण 9 + 1 10 होतोय. 9 + 1 10 होतोय म्हणून 102. समजते सरांना? पुढचे बघू. हा 1 आपण इकडे ट्रान्सफर करणार आहे का हा 13 होईल बघा. 136. कारण हा जस्ट ऍडिशन आहे, पहिला वीक आहे. जर तुम्हाला डायरेक्ट टेबल यावेत 1 हे बघा 34 4 जा. जर तुम्हाला 136 डायरेक्ट आन्सर बघायचं असेल 3 वीक मध्ये, एक साधारण वीक 0 वीक 1 वीक 2 आणि वीक 3 आणि वीक 4 मध्ये तुम्ही डायरेक्ट म्हणजे एक साधारण अजून 1 महिन्यानंतर तुम्हाला डायरेक्ट 99 पर्यंतचे टेबल येतील पाठ न करता. जर हे सर्व शिकायचं असेल तर थोडी प्रॅक्टिस करावी लागेल. प्लीज इकडे लक्ष द्या. हा 2 इकडे ट्रान्सफर करायचा आणि आन्सर इज द 170. खूप सारं बोटांवर मोजायची गरज नाही. हा 2 इकडे ट्रान्सफर झाला तर मला या 17 दिसला पाहिजे. 170 अशा पद्धतीने आन्सर. हे बघा हा 2 मी इकडे ट्रान्सफर होताना दिसतोय तर मला काय दिसतोय 20 दिसतोय. म्हणून आन्सर इज द 204 अशा पद्धतीने. नेक्स्ट हा इकडे 2 ट्रान्सफर होताना दिसतोय. आन्सर इज द 238. बोलायचं सर्वांनी. सिनियर मुलं असतील तरी पण कंटाळा करू नका. अशा पद्धतीने या फेज मधून आपल्याला सर्वांना प्रॅक्टिस करायची. नेक्स्ट हा 3 ट्रान्सफर करूया आपण. 272. ओके सोपं आहे की नाही? हा 3 इकडे ट्रान्सफर होताना दिसतोय. मला आता 30 दिसतोय. 27 + 3 30 मीन्स 306 दिसतोय मला. ओके आणि लास्ट इज द हा 4 इकडे ट्रान्सफर होताना दिसतोय म्हणून मला इकडे 34 दिसतोय. 340. वाव, काहीतरी एका मिनिटाच्या आतमध्ये आपण हा टेबल बनवू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, तुमचा जेवढा 3 आणि 4चा टेबलचा जेवढा जास्त स्पीड असेल, साधारण इकडे लक्ष द्या, साधारण 20 सेकंद इकडे, याला 20 सेकंद आणि हे ऍडिशन करून राईट करायला 20 सेकंद, म्हणजे 1 मिनिटात आपण हा टेबल राईट करू शकतो. आणि मला वाटतं हे सर्वांना समजलं असेल. म्हणून मी तुम्हाला आज मी थोडासा घाईत आहे, पण तरी पण मी तुम्हाला याच्या पुढच्या अजून 1-2 टेबल देतो. करा प्रॅक्टिस. क्लास संपल्यानंतर 53चा तुम्हाला बनवायचा आहे, त्याच्यानंतर 36चा बनवायचा आहे आणि त्याच्यानंतर 25चा बनवायचा. सर्व सोपे टेबल आहेत हे 3 टेबल माझ्याकडनं. आणि तुम्हाला अजून जास्त बनवायचं असतील तर तुम्ही बनवू शकता. ओके सो आपण थोडस अजून प्रॅक्टिस करूया. टेबल मी तुम्हाला शिकवला आहे. टेबल समजला नसेल तर पूर्ण व्हिडिओ पूर्ण बघा आणि एन्जॉय करा. सो आपण आता थोडस कॅल्क्युलेशन करू. रेडी फॉर द कॅल्क्युलेशन विथ मी? ओके ओके चलो कॅल्क्युलेशन. ओके 54 + 11. 11 चा 10 डायरेक्ट आणि 1 साठी -4 + 5 प्लस 24. हे बघा 20 आणि 4 हा माझा 10 चा रॉड आहे लेफ्ट हँड आणि हा राईट हँड माझा युनिटचा रॉड आहे. आन्सर इज द, बोला बोला सर्वजण, आन्सर इज द 89. 89 - 66 बघा -60 and -6 प्लस 22. 20 आणि 2 साठी -3 + 5. हा +5 चा फॉर्म्युला आपण वापरत होतो. आता थोडस -5 जाऊ. -44 बघा -40 डायरेक्ट आणि 4 साठी -4 करायचा आहे म्हणून +1 - 5.
प्लस 33 30 and 3 plus 5 minus 26 minus 20 and 6 plus 22 हे बघा 20 आणि 2 साठी minus 3 plus 5 आणि minus 11 करायचा आहे. minus 11 चा 10 डायरेक्ट केला आणि minus 1 साठी plus 4 minus 5. आन्सर इज द 24. वाव. आता तुम्हाला काही कॅल्क्युलेशन करायचे. रेडी फॉर द कॅल्क्युलेशन? ओके विथ मी. ओके थोडस फास्ट. 24 अगेन प्लस 24 अगेन प्लस 24 होऊ शकत नाही, कारण हे ऑगस्टच्या बॅचच्या मुलांना झालेलं नाहीये, म्हणून सेट द झिरो. ओके सेट द झिरो, सेट द झिरो. ओके सेट द झिरो. नेक्स्ट 23 plus 23 minus 44 plus 11 plus 56 minus 22. Wow. And answer is, करा टाइप करा, बरेच मुलं टाइप करतात. करेक्ट. यस, आन्सर इज 47. वाव, आला असेल तर एन्जॉय करा. सेट द झिरो. नेक्स्ट सेट द झिरो. ओके 39 minus 24 39 नंतर minus 24 केला आपण. 39 minus 24 minus 14 1 4 14 minus 10 डायरेक्ट आणि 4 साठी फॉर्म्युला प्लस 1 minus 5 प्लस 68 प्लस 60 आणि 8 minus 33 minus 30 साठी फॉर्म्युला यूज करा आणि 3 डायरेक्ट अवेलेबल. अँड आन्सर इज, यस आन्सर इज 36. वाव. विद्यार्थी मित्रांनो, थोडासा मी आज घाईते म्हणून मला थोडासा लेट पण झालो. जेवढा आपण कॅल्क्युलेशन केले त्याच्यावर तुम्ही एन्जॉय केला. आणि सर्वात शेवटी मी तुम्हाला प्रॉमिस केलं होतं की इंडियाची वंडर गर्ल, जी वंडर गर्लचा आपण फोटो बघण्यासाठी आतुर आहात, तर ही वंडर गर्ल जान्हवी पनवार, पवार नाही पनवार, ही इंडियाची वंडर गर्ल 16 वर्षात जिने मोठे मोठे अचिव्हमेंट केल्या. ती कलेक्टर, ज्या आपले IAS ऑफिसर्स असतात, IPS ऑफिसर असतात, यांना सुद्धा मोटिवेट करते, यांचा पण क्लास घेते. अशा या वंडर गर्लचा आपण सर्वजण युट्यूबवरचे व्हिडिओ बघा, तिला शोधा आणि जस्ट स्वतःला मोटिवेट करूया की आपणही असं काही करू शकतो का. जान्हवी पनवार. ओके, जान्हवी पनवार हिच्याकडनं आपल्याच वयातली मुलगी, आपल्यासारखीच एक कुटुंबातली मुलगी आहे. सो अशा खूप साऱ्या व्यक्तींकडनं किंवा इंडियातल्या अशा खूप साऱ्या ग्रेट पर्सनॅलिटीज कडनं आपण स्वतःला मोटिवेट करूया. आणि जी आपली कंप्लेंट आहे की मला जमत नाही, मला वेळ नाही, मला वेळ मिळत नाही, याच्यापासून आपली स्वतःची सुटका करूया. पुन्हा भेटू आपण उद्याच्या क्लासमध्ये. तोपर्यंत टेबल आणि प्रॅक्टिस सीट वर प्रॅक्टिस करा. बाय बाय.